मिनिएचर बाग हे आपण सर्वसाधारणतः कुठेतरी मोठ्या ठिकाणी मोठ्या हॉटेल्समध्ये वगैरे अरेंज केलेलं पाहतो आणि तेव्हा उत्सुकता नेहमीच असते की असं आपल्याला काही करता येईल का, घरी मांडता येईल का, कसं बसं आपण कसं काहीतरी करून मांडत असतो. पण आज प्रतीक नर्सरीमध्ये वृक्षवल्ली नर्सरीच्या अंडर आमचं आज एक मिनिएचर गार्डनचं वर्कशॉप झालं आणि त्याच्यामुळे नक्की कसं करायचं ह्याचा व्ह्यू छान मिळाला आम्हाला आणि आम्ही आपापलं हे इतकं छान केलं आहे की तर आम्हाला एक्साइटमेंट आहे की अजून किती प्रयोग करता येतील त्याच्यावर. सो कळंबटे मॅडम थँक्स अ लॉट. थँक्यू. तुमचं हे घ्या ना, मिनिएचर हातात घ्या ना. हे मॅडमनी खूप छान. येस, एन्जॉय. येस. कल्पकतेला गार्डनिंग टेक्निक्सची जोड देऊन पाहिलं किती छान मिनिएचर गार्डन्स बनवलेत आमच्या पार्टिसिपंट्सनी. तुम्हालाही शिकायचं आहे ना, मग नक्की आमच्याशी संपर्क करा. वृक्षवल्ली, ॲडिंग ग्रीन टच टू युअर लाईफ.